ओबीसींचे राजकीय आरक्षण लागू होत नाही तोपर्यंत निवडणुका नको असे सर्वपक्षीय नेत्यांचे मत आहे। ओबीसी आरक्षणासंदर्भात सर्वपक्षीय बैठक पार पडल्यानंतर विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली। ओबीसी राजकीय आरक्षणाच्या संदर्भात आज पुन्हा एकदा बैठक झाली आणि बैठकीत तत्काळ हे आरक्षण लागू झाले पाहिजे आणि जोपर्यंत आरक्षण लागू होत नाही तोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यात येऊ नयेत अशी मागणी पुन्हा एकदा आम्ही मांडलेली आहे त्यांनी यावेळी सांगितले। फडणवीस म्हणाले की मागच्या बैठकीत काही मुद्दे मी मांडले होते, साधारणपणे त्या मुद्द्यांच्या संदर्भात आज कायदा व न्याय व्यवस्था विभागाने सकारात्मक भूमिका मांडली आहे। एकूणच राज्य मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून इम्पेरिकल डेटा जमा करून आणि ट्रिपल टेस्ट जी सर्वोच्च न्यायालयाने सांगितले आहे त्यानुसार कारवाई जर आपण केली तर आता ओबीसींच्या जागा आपल्याला वाचवता येतील। तरीही 4-5 जिल्ह्यामध्ये मोठी अडचण होईल, त्यामध्ये 3 जिल्ह्यामध्ये ओबीसीकरिता जागा शिल्लक राहणार नाहीत पण इतर जिल्ह्यामध्ये मात्र म्हणजे जवळपास 5,200 जागापैकी साधारणपणे 4,500 जागा ज्या आहेत या वाचू शकतील असे साधारणपणे त्या ठिकाणी कायदा व न्याय व्यवस्था विभाग आणि मुख्य सचिवांनी सांगितलं। तसेच आता त्या संदर्भात आम्ही ही मागणी केली आहे की तात्काळ हा इम्पेरिकल डेटा जमा करण्याच्या संदर्भातील आदेश किंवा त्या संदर्भातील विनंती राज्य मागासवर्ग आयोगाला करण्यात यावी। त्या संदर्भात छगन भुजबळ व मुख्यमंत्री यांनी भूमिका मांडताना ती सकारात्मक मांडली आहे। आजच्या बैठकीत असं ठरलं की राज्य मागासवर्ग आयोगाला तत्काळ हा इम्पेरिकल डेटा जमा करण्यासाठी सांगण्यात यावं, त्यासोबत जोपर्यंत हे होत नाही त्यांचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत निवडणुका घेण्यात येऊ नये आणि ज्या 3-4 जिल्ह्यामध्ये याचा जास्त परिणाम होतो आहे तिथल्या जागा जास्त कमी होणार आहेत त्या 3-4 जिल्ह्यासाठी वेगळा विचार करून तेथे जागा कशा पूर्ववत करता येतील याचाही प्रयत्न राज्य सरकारने करावा। अशा या 2-3 मुद्द्यावर आम्ही आज चर्चा केली व त्यावर एकमत केलं असं देखील त्यावेळी फडणवीसांनी सांगितलं। आता प्रश्न असा आहे की सर्वोच्च न्यायालयाने राजकीय आरक्षणासाठी 50% मर्यादा ठरवून दिली आहे, आता ती मर्यादा ओलांडण्यासाठी पुन्हा सर्वोच्च न्यायालयात किंवा जे काही करायचं असेल त्याला वेळ लागेल आणि तेवढा वेळ जर थांबलो तर ओबीसींसाठी एकही जागा शिल्लक राहत नाही, म्हणून या दोन्ही लढाया सोबत लढवल्या गेल्या पाहिजेत। आता 50% आतलं किमान तेवढ्या जागा म्हणजे साधारणपणे 85% जागा आपण समजू, एकूण जागापैकी या सुरक्षित होत आहेत त्या 85% जागा ओबीसींना परत करायच्या किंवा ओबीसींना लढण्यासाठी उपलब्ध करून द्यायच्या आणि 15% जागांसाठी पुन्हा लढाई करायची, अशा प्रकारे जर केलं तर ओबीसीवर अन्याय होणार नाही, अन्यथा निवडणुका होऊन जातील आणि एकही जागा ओबीसींसाठी शिल्लक राहणार नाही असं सर्वपक्षीय नेत्यांचे बैठकीत मत मांडलं। DRV न्यूजसाठी जालिंदर साळवे यांचा रिपोर्ट।